आणि मग थंडगार कसं काय? थंडगार कसं बर्फ टाकावंच लागतं. हे बघा, ह्या असा पाणी इला पांढरा एकदम, तर समजायचं एकदम फ्रेश आहे. जबरदस्त फुटा पडली आणि पापलेट एकदम फ्रेश आहे. हा ती शेपटी ठेवा तशीच, माझ्या माझ्या बारक्याक लागतं. मस्त झाली अगदी. लुसलुशीत झाले. कोथिंबीर, हा सॉरी. आता लागतो तर भात. पहिली शेपटी, शाबाश. एक नंबर फ्राय केला मासे. ग्रुप बुकिंग आहे, म्हणजे ते कोणी येऊ शकता आपली फॅमिली घेऊन. जर तुम्ही इलास तर आपली स्वीट फॅमिली आणखीनच मोठी होईल आणि लय धुमशान होईल, लय मजा येत. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी, आज आमच्या टाय चिपळ्यांका प्रॉन्स बिर्याणी खाऊचं हॉटेल. त्याच्यासाठी आता मी जाते मार्केट का आणि कोलंबी घेऊन येते आणि त्याच्याबरोबर पापलेटाशिवाय आमचा जेवण म्हणजे घास खाली उतरत नाही, त्यामुळे पापलेट पण आणणार आहे. आणि हे आमच्या रोडचं काम चालू असल्यामुळे ह्यांचा स्कूल बंद आहे, म्हणजे गाड्या वगैरे येत नाही, त्याच्यामुळे ते बंद आहे स्कूल. आणि त्या ऑनलाईन सुरू केल्याने आता भावीचा स्कूल ऑनलाईन चालू आहे, त्याच्यानंतर जियाचा ऑनलाईन सुरू होईल. तर दोघवली आता ती शाळेच्या ह्याच्यात बिझी आहेत, त्यामुळे मी जाते आणि घेऊन येते. त्याच्यानंतर तुमका दीपाली कशी बिर्याणी बनवता प्रॉन्सची तर सर्व तुमका डिटेलमध्ये सांगू. तर तुर्तास आता मी आमच्या मार्केट का जाते. चला, लेट्स गो. ताजा बर्फांचं नाही. अरे मग थंडगार कसं काय? थंडगार कसं बर्फ टाकावंच लागतं. बर्फ नाही टाकलं तर कशी राहील मावरा? खरंच सांगतो, कोलंबी एक नंबर आहे. दत्तनगर का आईला तर ह्या मावशीकडनं तुम्ही कोलंबी नक्की घ्या. कोलंबी चांगली असते, बाकीच्यांची गॅरंटी नाही देत, पण कोलंबी एक नंबर असते. बाकीच्यांची पण गॅरंटी देऊ काय? बाकीच्यांची पण ना, पापलेट बी ताजा आहे. एवढे हे नाही, पण कोलंबी एक नंबर असते. बिंदास आहे तुम्ही. हे बघा, ताजा आहे, ताजा बर्फाचा नाही. बर्फांचा नाही, ताजा पण थंडगार आहे. थंडगार आहे, बर्फ टाकावंच लागतं. भोईर भाऊ कुठे आहेत बघूया. अरे उमेश, काय बोलतो? हाय, मस्त ना? एकदम चालेल चालेल, चल येतो. हा हा, आज थोडी गर्दी कमी आहे. भोईर भाऊ नमस्कार. पापलेट आहेत, फ्रेश आहेत एकदम. बापरे, लय मोठा. आणि हा एकदम फ्रेश आहे, सर्व खवळात. आणि तुमका दाखवतोय पांढरा पाणी. हे बघा, ह्या असा पाणी इला पांढरा एकदम, तर समजायचं एकदम फ्रेश आहे. आणि लाल इला तर आता गेलेला. लास्ट किती होणार याचा? किती? हा 2000. बापरे, 2000. तर आता ह्या पापलेट घेते मी. 2000 किती होणार? फायनल किती होणार? 2000. आई शप्पथ. अरे लोक मला शिव्या घालतात, तुम्ही लय महाग मासे देतात. भाऊ चालले तिकडे, वादळ झाला ना. हा वादळ झालं. भाऊच आहे. काय बोलता? नाही हाय, लक्ष आहे. पापलेट एक नंबर असतं ना, आम्ही रोज खातो पापलेट. त्याची मजा आहे ना खायची, त्याची टेस्ट आहे ना एक नंबर आहे. बघा, तुम्ही बघू शकता, एकदम फ्रेश आहे. तर म्हणजे तुम्ही बघू शकताच, हे बघा किती फ्रेश आहे पापलेटचा. हा, हे बघा एकदम फ्रेश आहे पापलेट. जबरदस्त फुटा पडली आणि पापलेट एकदम फ्रेश आहे. हा ती शेपटी ठेवा तशीच, माझ्या बारक्याक लागतात ते का शेपटी ठेवा, बाकी काय खाय मागत नाही. तर हे बघा एकदम फ्रेश पापलेट. म्हणजे ईस्ट का मी कोलंबी घेतलंय आणि वेस्ट का पापलेट घेतलंय आणि मी जाते. आणि मी आज घेऊन येलोय माझी वेस्पा, ती पण दाखवते तुमका. चला, ही माझी वेस्पा आणि त्याचा नंबर आहे MH07. कारण मी जेव्हा बोललो होते मी गाडी जेव्हा घेईन तेव्हा MH07 नंबर घेईन, आणि तसंच मी MH07 गाडी का नंबर घेतलाय. तर चला आता आपण जाऊया घरा. मंडळी, भावीचो क्लास चालू आहे आणि जिया आता मोकळा, पण नंतर जिया जाणार. जियाचं किती वाजता जेवल्या ना? 2 वाजता. आता 12 वाजल्या. बर्फातले जा. आणि माका काय सांगता, बर्फातला नाही मग थंडगार ते बर्फातलेच. आणि ती पण मी छोटी निवडून आणलंय तिच्याकडनं. हे बघा, ही कोलंबी 1 किलो, पण झाली बघ एवढी ती. बापरे, हा अजून कमी होतील ते. आणि ह्या पापलेट एकदम फ्रेश आहेत, म्हणजे फ्रेशनच नाही,
पापलेट बद्दल तर अजिबात प्रश्न नाही, एवढा पापलेट फ्रेश आहे. एवढी दिली आहे. मीच सांगितले ठेव म्हणून मोठे कशा जियासाठी. जियासाठी आमच्या. तर जिया आता फ्री आहे, त्यामुळे जिया का कामाक लावलो आम्ही मीठ घालूचा. वरून टाक सगळं टाक ना, काय खेळ करतोस मी कसं होतं तुम्ही काय. ठीक आहे. तर आता मस्तपैकी मीठ लावून घेता दीपाली. आज खाऊ मजा येणार. पापलेट असा फ्रेश असला ना लय मस्त वाटतं, आणि ह्याचं सार पण मग मस्त लागतं. पापलेट एकदम ताजा फडफडीत आणि लय मोठा पापलेट आहे. तर मंडळी पापलेटांच्या कुटा का दीपालीने आता मीठ लावून ठेवल्या ना. आणि तुमका एक गोष्ट शेअर करू इच्छिते. आमच्या आई का कोलेस्ट्रॉल हा, म्हणजे तिचे गोळी वगैरे चालू आहे. आज 6 वर्ष झाली आई का कोलेस्ट्रॉल. तर त्याची डॉक्टरचे गोळ्या चालू आहेत. गोळ्या औषधं खाऊन पण आईचं कोलेस्ट्रॉल कंट्रोलमध्ये नाही. मग त्याच्यानंतर मी लय सर्च वगैरे केलं आणि तेव्हा मला एक प्रोडक्ट मिळालं, तो तुमच्याशी शेअर करूचा. तर तो हा शेसा 2-in-1 आयुर्वेदिक ज्यूस. तर ह्यो प्रोडक्ट माका भेटलो आणि ह्यो मी 2 महिन्यापूर्वी आई का गावात पाठवले. तर आई ह्यो सकाळ संध्याकाळ रोज पिता. 30 ml ग्लासभर पाण्यात टाकून सकाळ संध्याकाळ आई पिता. आणि गेल्या महिन्यातच आईने कोलेस्ट्रॉल चेक केल्या तर खरंच कंट्रोलमध्ये होतं. आई पण आमची शॉक झाली की आईचं कोलेस्ट्रॉल कंट्रोलमध्ये येलो. तर आता आईचे गोळ्या औषध वगैरे चालू आहे, पण जेव्हापासून हे 2 महिन्यापासून ह्या चालू केल्या तेव्हापासून आईचं कोलेस्ट्रॉल कंट्रोलमध्ये येलो. तर मंडळी ह्यो 2-in-1 ज्यूस हा, ह्याच्यामुळे कोलेस्ट्रॉल आणि डायबिटीस दोन्ही कंट्रोलमध्ये येतात. म्हणजे तुमचे औषध गोळ्या वगैरे चालू ठेवा, त्याच्या जोडी का तुम्ही हा चालू केला सकाळ संध्याकाळ 30 ml पाण्यातून पिऊ का, तर तुमचं डायबिटीस असू देत किंवा कोलेस्ट्रॉल असू देत त्या कंट्रोलमध्ये येतात. कारण मी आई का ह्या दिल्यापासून माका ह्याचा अनुभव येलो म्हणून तुमका मी शेअर करते. आणि ह्याच्यात 18 आयुर्वेदिक घटक आहेत. मेथी, जांभूळ, कारला, त्याच्यानंतर आला, लसूण, दालचिनी असे जवळजवळ 18 आयुर्वेदिक घटक आहेत. त्याच्यामुळे ह्यो ज्यूस खरंच म्हणजे उपयोगी आहे. तर आई तर आमची पिता. आणि ही एक बॉटल मी घेतलंय, ही गावात परत पाठवची दीपालीच्या आई का, कारण दीपालीच्या आई का डायबिटीस आहे, त्याच्यासाठी ही मी पाठवतोय. आणि ह्याची मी लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन मध्ये आणि पिन मध्ये पण देते, तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आणि आयुर्वेदिक म्हणजे काय साईड इफेक्ट वगैरे काय नाही, तुम्ही बिंदास यूज करू शकता. तर मंडळी मी मासे घेऊन येईपर्यंत हे दीपालीने सर्व तयारी करून ठेवल्या ना. कांदो, टोमॅटो, 1 वाटी तेल घेतल्या ना. आणि ह्याच्यात आता तमालपत्र टाकता. आला लसूणची पेस्ट पण लावून ठेवल्या ना दीपाली. साराचा वाटप पण काढून ठेवल्या ना. साराचा वाटप पण काढून ठेवल्या ना. आला लसूण मिरची तिघांची पेस्ट आता ह्याच्यात टाकता. उरलेलं कांदा सर्व दीपाली टाकतात त्याच्यात. कांद्याचीच मेन ग्रेव्ही होता. मोठे 2 कांदे घेतला का किती? नाही, 4 मोठे कांदे. मोठे 4 कांदे घेतले ना. आणि 1 किलो कोलंबी प्रमाण तुम्ही बघून ठेवा दीपालीचा. आता हे ह्याच्यावर झाकण मारून दीपाली ठेवून देत, म्हणजे ता मुरा आणि एकदम असा नरम झाला, कमी झाले काय. भावीचं हे ऑनलाईन स्कूल चालू हे तुम्ही बघू शकता. आणि हे आम्ही खातो काय अमरफळ आणलं आणि त्या अमरफळ खातो म्हणजे आम्ही अमर होणार. भाविका नाही देणार, त्यामुळे भावी आमचा अमर नाही होणार. हे आहे ना, म्यूट आहे ना भावी. हां हे बघा, हे चालू यांचा स्कूल हा बघा. आणि भावी पण क्लास चालू असताना खाता. भावीची ट्रिक काय सांगा? भावी काय करता, कॅमेरा ऑफ करता म्हणजे भावी दिसत नाही, आणि थैसून उठता, हवा तर हाणता, खाता आणि नंतर कॅमेरा चालू करता. भावी आमचा लय हुशार आहे. तर आता मंडळी आम्ही आता खाऊन घेतो. अननस माका कापूचं लागणार. अल्प उपहार करून येईल, तसंच म्हणतं ना अल्प उपहार, तर करून येईल. आणि आता पाणी ठेवला नव्हता तांदळासाठी ता उखायला. आता त्याच्यात बासमती राईस टाकता. बासमतीचा ना? हो बासमतीचा. 1 तास भिजत ठेवलं. हे काय आला तुझ्या क्लासचा? 12:30. आई शपथ. भावी आता मोकळा झाला. आता आमच्या जियाची पाळी 2 वाजता म्हणजे जेवण बिवून 2 तास अजून. हे का आता किती वेळ लागत दीपाली? 15 मिनिटात भात होऊन जाईल. आणि आता जो कांदो मस्तपैकी मुरलो आहे हो बघा. टोमॅटो शिजवले तवसात का ह्या करून सगळे मॅरिनेशन. लिंबू काढे. आता मॅरिनेशन करूसाठी दीपालीने अर्धा लिंबू पिले ना. हा बघा. आणि आता ह्याच्यात मसाले
आणि हळद ना. मसाल्याने हळद टाक टाक. टाक तू चाला. मिक्स कर. अजून टाक हळद हवी. हेल्दी हळद खातो. हा टाक बस. लिंबू लायला आहे का मॅरिनेशनसाठी हळद आणि हे आलं आलं लसूणची पेस्ट. ओके. हा की नाही त्याच्यात आलं लसूणची पेस्ट. हो. हे मिक्स कर. हे करून घेऊया. टाकलेली आहात तशी त्याच्यात मिक्सर हा ना लावलेला म्हणून. हा त्याच्यात टाकलेली आहे. टाकलेली ओके. त्याच्यात 1-1.5 चमचा जास्त. 2 चमचे बोलू शकतो. तसं एक वाला 1.5 चमचा टाकलंस त्याच्यात. हा त्याच्यात मसाला पण टाकणार ना. नाही मसाला कोण नाही. ओके म्हणजे एवढंच म्हणजे मॅरिनेशन गेलं. करून ठेवणार. 10-15 मिनिटाला झाले. तर झाली आहे कांदा टोमॅटो एकदम एक जीव मॅश झाले. झाला, मॅश. चांगलं झालं. एक जीव झाला. तेल बी सुटला त्याचा. आता मसाले टाकू याच्यात. एक काश्मीरी लाल आहे. बिर्याणी मसाला 2 चमचे. बिर्याणी मसाला आणि तो वास बी सुटला मस्त याचा. बिर्याणीचं फील येतं अगदी. हो अरे भात पण झालं होतं तो पण लगेच झालं. 10 मिनिटातच. 10 मिनिटं पण नाही झाली आता. थोडीशी हळद असं त्याला लावलेली आहे ना हळद मस्त. हा हा आपलं नाही मसाला टाकणार. नाही ह्याच्यात नाही आपलं. मालवणी मसाला नाही टाकत. आणि भात पण झालो. बंद केलं. वा मस्तच झाला या. हे का किती वेळ लागा शिजू का आता. एका 15-20 मिनिटं लागते. चांगले शिजवावी मस्त सॉफ्ट होऊ. तर आता दीपाली हे भात गाळून घेता. हे बघा. मस्त शिजलो आणि लॉंग आहे एकदम. दीपाली नाही मीठ लावून मासे ठेवले नव्हते. हे बघा ते आता धुवून टाकणार. या आमटेसाठी हे वाटो काढता. हे सर्व आमटेत जाणार. हे सर्व फ्राय का जाणार. हे काळाच आहेत नाही काय लोक. हा नाही येतात कोणाची कमेंट होती हे काळा तुम्ही काढा म्हणून. तर दीपालीने ब्रश लावून धुतल्यान पण काहीच आहेत नाही. हे बघा पप्पा दोनदा. 1 2 3 4 5 बस का? मोठे 5 म्हणजे 3 मोठे आहेत 2 छोटे आहेत. हा ठीक आहे ना 5. आणि हे सर्व सारात. हे सर्व फ्रायचे मासे आहेत आणि त्याच्यासाठी हे आगू लावून ठेवतात दीपाली. आगळ लावलो का हिवसान जातो त्याची माशाची ना. हां असं हे फ्रायचे मासे आगळ लावून ठेवतात. तर सारात पण मस्त उखाळविलो आणि वास पण मस्त येतात. पहिली शेपटी शाबाश. टाक सर्व. सारा टेस्ट येत. जरा पाणी वत जास्त घट्ट झाला. दीपालीचा हे आवडता काम वाटतं मिक्स करूचा. नाही ते कसे पाणी टाकूच लागणार तास मी म्हणतोय. तर मिक्स पण होत नाही आता. एवढा घट्ट नको. बस बस बस. हा माशा का नंतर पाणी सुटतं ना. हा आणि कसं मासे ढवळे जवळ तर ते मोड पडतात. हे बघा त्याचे रवत पण नाही. रवत पण नाही. मासे लय झाले आणि मला मासे मोठे आहेत ते लय असा नाही विषय. पापलेटा मोठे आहेत ते. नाही मग सारा का मजा नाही. हय आता हे शिस्त वाशिलो बिर्याणीचो. शाबाश. तर आमटी झाली हा. हे तुम्ही बघू शकतास. बंद करून ठेवतात. आमटी रेडी आणि हे पण रेडी ना. हे बघू कसं काय झालंय ते. मस्त झालंय एकदम. मस्त झाले. लुसलुशीत झाले. मग आता हे तू थर लावणार ना. हो ओके. थोडी कोथिंबीर टाकूया याच्यात. हां हां. अरे हे कशा आता ते खाली टाकू का ना. म्हणजे लागणार नाही. दम देताना लागणार नाही. त्यामुळे हे खाली ठेवता बटाटे टाकून. मग हे खायचे ना नंतर बटाटे कापा. खायचे तर ते मस्त टेस्टी लागतील. मग बटाटे झाले आता भात टाकू त्याच्यावर. हा बटाटे खाली लावले ना आणि त्याच्यावर भात टाकता दीपाली.
म्हणजे हे मस्तपैकी मिक्स होणार आणि ह्याचं स्मेल आहे ना ह्या ह्याचं ग्रेव्हीचं तो एक नंबर आहे. म्हणजे अक्षरशः बिर्याणी आपण चिकन बिर्याणीचं जसं येतं तसं येतं. ओके बापरे थरावर थर. आता भात. आता कोथिंबीर झाली. आता त्याच्यावर भात परत एकदा. आता ह्याच्यात परत एकदा ग्रेव्ही टाकणार दीपाली. सगळी रवलेली सर्वच. हो. मग तू खाली कमी टाकलंस आणि नंतर हे सर्व भात त्याच्यावर. ओके तुमका होई का टेस्ट करू नको ना. थोडीशी ठेवलंस तर ठेव आपल्या काय खावसाचं. काय पाहिजे कमी पडली ग्रेव्ही तर असं काय हवेत ना. नाही टाक ग्रेव्ही 4 जराशे 2 ठेव आणि ते बाकी फुसून खाऊ ना आम्ही. कोथिंबीर हा सॉरी. थर झालो. आता लास्टचो थर भात. ओके भारी. आणि ह्याच्यावर आता दम देणार ना. पीठ ठेवलं की नाही दम देऊ. पीठ नाही आज. काय यार तो पुदिना वर. आता ही दीपालीची सजावट चालू आहे. मिरची टाकल्या ना त्याच्यानंतर कोथिंबीर पुदिना आणि आता काजू. आता झाकण ठेवून दम देणार. ही बघा भावी जी एक दम देता तसा आता तव तापलो मजबूत. आणि पीठ नसल्यामुळे नाहीतर पीठ लावून तुम्ही ना हे पॅक पण करू शकता म्हणजे दम बाहेर जाणार ना त्याच्यात राहणार. पण ठीक आहे आता दीपाली तसंच देता. त्याच्यावर वजन ठेव. म्हणजे दीपालीच्या बड्डे का आम्ही रिसॉर्ट का गेलो होतो. तर रिसॉर्ट खरंच भारी आहे आणि त्याचे लोक विचारतात तुम्ही त्याचे किमती सांगा काय किंमत होतं काय प्राईस होता. तर त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही सर्व माहिती दिलं. आम्ही राहिलो तो 12,000 होतो म्हणजे सोमवार ते शुक्रवार 12,000 आणि शनिवार रविवार 14,000 ना. 14,000 आणि तो विला 3 BHK विला होतो तो 35,000 आणि विकेंडला 45,000. लय महाग आहे कारण ती प्रॉपर्टी लय भारी आहे. जेवण पण लय भारी आहे आणि बर्थडे होतो म्हणून आम्ही तेवढा खर्च करून गेलो. नाही तर आम्ही नाही गेलो असतो. आणि खरंच मजा आली. आणि मेन म्हणजे दीपाली का बर्थडे का विश केल्या सर्वांनी शुभेच्छा दिल्या. त्यांचे सर्वांचे मनापासून आभार. आणि खरंच मनापासून आभार सगळ्यांचे माका विश केल्याबद्दल. आणि 4-5 माका वाटतं निगेटिव्ह कमेंट दिले असतील ड्रेस वरसून. तर माका असं वाटला की दीपाली ते साधूच ड्रेस घेत होतो म्हणजे नॉर्मली ड्रेस घेत होतं. तेव्हा मीच बोललो काहीतरी वेस्टर्न घे वाढदिवस हा रोज तर तू घालत नाही आणि आपण काय बाहेर जातो असं काही कोणाच्या कार्यात जात नाही त्यामुळे घे काय तर रोज काकूबाई सारखा नको म्हटला तो ड्रेस बीस. आणि मी सांगलं दीपाली नाही घेत होता. आणि ह्या आता मी कॅमेरासमोर नाही बोलत आहे खराच बोलते. आणि दीपालिका त्याची आवड पण नाही आणि त्या केलं आणि त्यामुळे लोकांनी निगेटिव्ह कमेंट केल्या. तर ते पण आम्ही ॲक्सेप्ट करतो कमेंट कारण त्यांना पण अपेक्षा असणारच की दीपालीने आमचा सोज्वळ गावचा हा आणि तसाच राहूचा असं त्यांना वाटत असतात. सर्वांचे विचार सेम नसतात पण माझे विचार जरा फॉरवर्ड आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की नाही तू म्हणजे एक वेस्टर्न कल्चर पण म्हणजे दोन्ही याचा समतोल राखून तू राहू. नुसतं असं नाही की काकूबाई सारखा राहू नको. हा हे पण कर. आता माशांच्या बाबतीत पण चांगलं आपण ऑथेंटिक दाखवतो म्हणजे मालवणी ऑथेंटिक या सार आता आमचा ता दाखवतो. तर त्याच्याबरोबर दीपाली सांगा नवीन पण रेसिपी दाखव आमका पण आवडत आणि दाखवशील तर आमका खाऊक पण मिळा. त्यामुळे दोन्ही कमेंट आहेत ते आम्ही ॲक्सेप्ट करतो. ठीक आहे ज्याची त्याची मर्जी असतात. त्यांना असं वाटलं असं दीपाली साधा तर साधाच राहूचा. पण माका असं वाटलं की नाही तू दोन्ही घाल ड्रेस जीन्स पण घाल तू आणि मी मर्द आहे सांभाळू का तू बिंदास कपडे घाल नवरा तुझ्या पाठीस या. दोन्ही कमेंट आम्ही ॲक्सेप्ट केलं आणि तुमच्या दोघांचाही मान ठेवतो. सर अखोपर तुमचे कमेंट. विठ्ठलाचे पण व्हिडिओ बघा आणि विठ्ठलाचे आता पण विठ्ठलान टिपराचा व्हिडिओ टाकला तो एवढं आवडलो आमका कारण मी लग्न झाल्यानंतर म्हणजे माका जॉब लागल्यानंतर मी मुंबई केलं आहे 2009 साल का येईल त्याच्यापासून मी टिपराक गेलेलो नाही. तो आज विठ्ठलाच्या निमतान माका तो टिप्पर बघूक मिळालो. खरंच लय भारी वाटला माका म्हणजे ते जुने कॉलेजचे हायस्कूलचे दिवस आठवले. विठ्ठल मी आम्ही सर्व गावचे पोरा सर्व त्या टिपराक जायचे ते सर्व दिवस आठवले. लय भारी वाटला. आणि एकान त्याच्यावर पण कमेंट केल्या की स्वीट फॅमिलीपेक्षा विठ्ठलचे व्हिडिओ चांगले असतात. तर मित्रा तुका पहिला आधी सॅल्यूट की विठ्ठलचे व्हिडिओ तुका आवडतात आणि तो स्पेशली तो व्हिडिओ आवडलो कारण माका पण तो स्पेशली आवडलो. आणि माका खरं सांगूचा विठ्ठलचे व्हिडिओ माका आवडतात म्हणजे त्यामुळे तुझा म्हणणं आता 100% खरा
कारण आई पप्पा आबा गंधर्व मनीष माई वहिनी ते सर्व म्हणजे रिअल आहेत. त्यांना काय कॅमेरेचा काय वगैरे काय पडलेला नसता, जसे आहात तसेच राहतं. त्यामुळे त्यांचे व्हिडिओ आणि गावचा सर्व बघूक मिळतात. त्यामुळे आमका ते आमचे माशाचे व्हिडिओ आवडतात आणि त्यांका आई का स्पेशली आमच्या माशाचे व्हिडिओ आवडतात की गावात आम्ही पापलेटा खायत नाही, तू खातस का, आमका बघून भारी वाटतं. तर आता कधी आई मुंबई घेत किंवा ती मुंबई घेत. गेल्या वेळी दिवाळी केली होती, ह्यावेळी येऊक नाही भेटला त्यांना, कारण विठ्ठलाक सुट्टी नव्हती. गेल्या वर्षी येले होते, ह्या वर्षी येऊक नाही भेटला. ते बघू आता त्यांना कधी येऊक भेटात, त्यांना येतील तेव्हा त्यांना मोठा पापलेट आणून आम्ही खाऊक घालू. आई व्हिडिओ बघत असशील तर तू कधी येशील तेव्हा आम्ही तुका पापलेटच घालू, बाकी काय गाणं नाही. आणि आमका पण पापलेटच आवडतात. तर म्हणजे असेच विठ्ठलचे व्हिडिओ बघत राहा. आणि विठ्ठलचे बघून तुमका वेळ भेटलो तर प्लीज आमचे व्हिडिओ बघा. तर चला आता आपल्याला हे बहुतेक झाला, तुमका दाखवतोय. दीपालीने मस्त फ्राय केल्यानं स्मेल एवढं भारी आहे ना, बापरे एक नंबर दाखवतो. तर मंडळी मस्त अगदी दीपालीने फ्राय केलं ना, तुम्ही बघू शकता. स्मेल एवढं भारी येतं ना, हे बघा एक नंबर फ्राय केला मासे. आणि होय होय जेवण भेटणार, ते का टेन्शन इला. त्याचा स्कूल सुरू होणार, अर्धा तासच राहिलं. आणि हय दम देऊ ठेवल्या ना तर दम देता. आणि हय माशाचा सार हा बघा. चला सर्व ज्या भूक लागली, ज्याचा स्कूल लवकर लवकर हे आहे काय बघतात. चला लवकर टीव्ही बंद करा. आमच्या हे जेवण करे बसल्यात आणि जियाक आमच्या थार नाही, कारण 1:30 वाजलो. 2चा स्कूल हा ते का हा लय काळजी असता. आणि त्यांनी ह्या कूड बघा कसला घेतला, शेपटी बघा माशाची केवढी घेतल्या ना, ती बघा माशाची शेपटी खा खा. आणि हे फ्रायच्या माश्या. आणि आता ढॅन्ट ढॅन्ट दीपाली बिर्याणी उघडता, कोलंबी बिर्याणी, प्रॉन्स बिर्याणी. हा बघा स्मेल येता अगदी. आणि ह्या आता वाढूचा दीपाली मोठी जबाबदारी आहे. सार दाखव, आधी भात जेवूया नंतर कोलंबी. आणि हे बघ सार, हे बघ सार दाखव. मिरची का आणि हे सार खायची, मिरची काढ कशा. आणि या सार मिरची खायची, मिरची खायची वर लावले ते काय, तू काजूगरच फक्त खाणार. तिखट मिरच्या लागात मिरची. आता दीपाली आहे काढता आणि पहिला भाविक वाढता. शाबाश. हे बघा भावी एकदम खुश झाला. भावीन हाय बिर्याणी घेतल्या ना, मी इले ना कोलंबी भरभरून टाकलेले आहेत. तू घाबरू नको. मिरची शोधता मिरची शोधता. एकच मिरची नाही दिल्या ना तुका. काढ भेटात ती खाताना नंतर. कोलंबी खा, कोलंबी शिजली आहे का बघ. तिखट असणार ना, तिखट हा थोडी जास्त नाही. एक नंबर आहे. कोलंबी एक नंबरच असता. आणि जिया बेटा कसं लागतं पापलेट सांग ना. केवढा मोठा तुझ्या शेपटी आहे ते. तर म्हणजे हाय दीपाली माझ्या थाळी वाढल्या ना. आणि हाय तुम्ही बघा हाय सारातलं एक तुकडो मोठो लांब सडक, त्याच्यानंतर फ्रायचं एक तुकडो, वाटीभर सार, एक चपाती, भात आणि कोलंबी बिर्याणी. पहिला काय खातालास तुमका मी कोलंबी बिर्याणी सांगे तोंडा पाणी येईल. ही बघा मस्तपैकी अशी राईस घेतलंय आणि त्याच्यावर एक कोलंबी ही बघा. आणि हे राईस आणि हे कोलंबी. भाऊजी संपले थैसर, लवकर संपले आज भाऊजी. म्हणजे बिर्याणीचं चव येता आणि कोलंबी खाल्यानंतर कोलंबीची म्हणजे तर असा कॉम्बिनेशन खतरनाक. जियान पण हाय सरेल ना कोलंबी बिर्याणी. आणि ना ह्यो भात आहे ना एक नंबरच लागतं. भावी काय हवा बिर्याणी. मला काय आवडत असत ना जास्त, चपाती, त्याच्यानंतर सार आणि फ्रायचा तुकडो. सार एक नंबर झाला दीपाली. आणि हो फ्रायचा तुकडो. बिर्याणी हवी. ऐकत ना बिर्याणी भारी झाली.
तर म्हणजे एक गोष्ट तुमच्याशी शेअर करूची होती की आम्ही नाताळच्या सुट्टीत आम्ही गावात जातो, म्हणजे वीरवाडीत जातो, त्याच्यानंतर वेंगुर्ल्यात येतो आणि मासे वगैरे आम्ही खातो आणि एन्जॉय करतो, म्हणजे आम्ही आमचा कोकणच फिरतो. पण ह्यावेळी आम्ही नाताळच्या सुट्टी का शिमला आणि मनाली का फिरूक जाणार आहोत. लय एक्साइटेड आहो. भावी, जिया, दीपाली, मी आणि मेन म्हणजे तो बर्फ पडताना हेंका आमका पण बघूचा, आम्ही पण बघितलं नाही, त्यामुळे लयच एक्साइटेड आहो. त्याच्यासाठी आम्ही नेचर स्टेप जवळ आम्ही आमची बुकिंग केलं. विशेष म्हणजे ह्या ग्रुप बुकिंग म्हणजे आम्ही बुकिंग केलं ना त्या ग्रुप बुकिंग म्हणजे थंय कोणी येऊ शकता आपली फॅमिली घेऊन. जर तुम्ही इलास तर आपली स्वीट फॅमिली आणखीनच मोठी होय आणि लय धुमशान होय, लय मजा येत. त्यामुळे ना तुमका येऊचा असला तर नेचर स्टेपचा मी नंबर देते, तुम्ही पण तुमचं बुकिंग करायचं असं मला वाटतं. आणि त्याचे चार्जेस काहीतरी 11,999 म्हणजे साधारण 12,000 रुपये पर पर्सन. त्याच्यात तुमका एक रात्रीचं जेवण मिळणार, सकाळी उठल्या उठल्या नाश्ता मिळणार, प्लस 3 स्टार हॉटेल तुमका राहूक मिळणार. आता राहुला विषय दुपारचा तर आम्ही विचारलंय त्याका तो म्हणता तुमका फिरूक घेऊन जाणार ना, थंय काय तुम्ही तुमच्या पैशाचा खावा खायचा. आणि जाऊचा येऊच्या तिकिटाचा एक तर विमानात तुम्ही जाऊ शकतास किंवा हे 2 ऑप्शन आहेत. हा म्हणजे त्याच्यात 2 ऑप्शन आहेत, विमानात जाऊ शकतास किंवा ट्रेनने जाऊ शकतास. तर आमचा प्लॅन हा की एक टाइम विमानात जायचा, कारण आम्ही विमानात बसलो नाही, आणि एक टाइम ट्रेनने येऊचा. तर त्याचा बघणार आम्ही, बजेट आमच्या बजेटमध्ये बसला तर आम्ही विमानात जाऊ, नाहीतर काय मग आपले रामकृष्ण हरी ट्रेन आपली जिंदाबाद. तर खरंच मंडळी एक्साइटेड आहो आम्ही जाऊसाठी. म्हणजे हेंका पण आता आहे मुंबईत थंडी सुरू झाली आहे, तर ह्यांची हालत बेकार आहे आणि म्हणतात थंय बर्फात जाणार. तर माका वाटतं हेंका सांभाळूचा लय मोठी गोष्ट माका. आमच्या अगोदरचाच प्लॅन चालू आहे, थंय काय करायचं, कपडे काय घेऊचे. आम्ही आतापासूनच सुरुवात केलं, जॅकेट काय घ्यायचा, काय स्वेटर घ्यायचा. आम्ही लय एक्साइटेड आहोत. तुम्ही इलास तर खरंच अजूनच मजा येत. आणि बारक्या आता असतात तर तुमका समजलं असतात त्या किती एक्साइटेड. आता माका वाटतं ह्यांच्यापेक्षा मीच जास्त एक्साइटेड आहे वाटतं, कारण आम्ही फर्स्ट टाइम काहीतरी एवढा लांब फिरूक जातो. आम्ही नाहीतर तळ्यातले आम्ही सरदार, आम्ही तळ्यातच फिरत असतो. तरी ह्यावेळी समुद्रात आम्ही छलांग मारूक जातो, समुद्रात म्हणजे बर्फात. तर तुम्ही पण यावं असं माका वाटतं. तुमचं बजेट वगैरे असत तर तुम्ही पण इलास तर आमका खरंच आनंद होईल. आपण सर्वजण 6 दिवस, आणखीन 1 नाही 2 दिवस नाही, 6 दिवस अक्षरशः धुमशान घालू आपण. तर मी आशा करते की आपली स्वीट फॅमिली जास्तीत जास्त, म्हणजे ह्या ग्रुप बुकिंग मध्ये आपली स्वीट फॅमिली जास्त असा. तर बघू आता तुम्ही किती येत असते, आणि वर नंबर देते, तुम्ही कॉल करा आणि तुमचं तिकीट बुक करा. काही व्हिडिओचा एंड करतो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचं प्रेम आमच्या या स्वीट फॅमिलीवर असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. येवा कोकण आपलाच असा आणि येवा शिमला मनाली पण आपलाच असा. चला जाऊया शिमला मनाली. बाय.